पावडर आपण बारीक केलेली, यातली मी 3 चमचे टाकलेले आहे. हे आपण थोडा वेळ असं चांगलं शिजून द्यायचं आहे. हे पहा आपल्या दुधाला किती दाटसरपणा आलेला आहे. आता यामध्ये आपण बदामाचे काप, पिस्त्याचे आणि काजूचे काप टाकणार आहे. हे बदामाचे काप, काजूचे काप, हे पिस्त्याचे काप आणि आपली थोडीशी हे केसर. नंतर एकसारखं मिक्स करून घ्या. चला तर आपले हे मसाले दूध तयार झालेले आहे. पहा, हे पहा. चांगलं घट्ट आलेलं आहे. पहा हे दूध. चला तर आपण हे एका ग्लासमध्ये काढून घेऊया. चला तर आपले मसाले दूध तयार झालेले आहे. पहा किती सुंदर असा कलर आलेला आहे. पहा, ह्याच्यामध्ये मी डेकोरेशनसाठी बदामाचे आणि पिस्त्याचे काप टाकणार आहे. हे पहा किती सुंदर दिसते असं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. माझी रेसिपी बघण्यासाठी धन्यवाद.